आतिशाताई त्या त्या आहे, त्या सिनियर ऍक्टर आहे, अप्पा अप्पू हे सगळे सिनियर ऍक्टर. पण त्यांनी असं कधी जाणू दिलं नाही मला की अरे हा वो आता पहिली सिरियल आहे याची आणि कसं वो आता अजिब. आतापर्यंत त्यांनी मला मास्क लावलेला असताना सुद्धा मला ओळखते याचा मला जास्त आनंद झाला. एक सगळ्यांचीच कंप्लेंट आहे मालिकेकडून की शर्यत कधी दाखवणार तुम्ही, तुम्ही शर्यत अजून दाखवतच नाही आज, म्हणजे जो हाय पॉइंट आहे सिरियलचा तो अजून नाहीच आहे, तर शर्यत कधी दाखवत. हॅलो हाय नमस्कार, मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील मी सगळ्यांचे इंटरव्ह्यू केले आणि सगळ्याच व्हिडिओ खाली एक कमेंट खूप कॉमन होती की आशुदादाचा इंटरव्ह्यू कधी घेऊन येणार आहेस तू, आणि आम्हाला आशुदादाशी बोलायचंय तर पब्लिक डिमांडवर मी तुमच्यासाठी आशुदादा घेऊन आले. तर आशुदादा म्हणजे प्रणव कसा आहेस तू? मस्त एकदम. सगळ्यांना नमस्कार, हाय हॅलो. खूप छान वाटतंय मला बोलून. खरंच थँक्यू व्हेरी मच अंकिता, तुम्ही माझ्यासाठी आज हा इंटरव्ह्यू ठेवला त्यासाठी खरंच थँक्यू. तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त आहे आणि थँक्यू, कारण का इतक्या टाइट स्केड्यूल मधून तू मला वेळ दिलायस आणि तू लतिकाचा दादा आहेस म्हणून तू आमचा पण दादा आहे, मग आम्ही तुला दादाच बोलणार. सो मला मी मालिकेकडे वळेनच, मी मालिकेबद्दल प्रश्न विचारेनच, पण त्याआधी मला विचारायचंय की प्रणवची अभिनयात सुरुवात कशी झाली किंवा तू पहिलं पाऊल कधी ठेवलंस अभिनयात आणि सुंदरा मनामध्ये भरली तुझं कास्टिंग कसं झालं? तसं मी नाटकापासून सुरुवात केली. मी शाळेत असताना खूप प्रयत्न केले, शाळेचे बालनाट्य असायचे त्याच्यासाठी मी ऑडिशन द्यायचो शाळेमध्ये असताना, पण त्यावेळेस कधी सिलेक्शन माझं झालं नाही. पण ज्यावेळेस 10वी झाली माझी त्याच्यानंतर एक ग्रुप जॉईन करायचं मी ठरवलं. मी एक निरंतर सर म्हणून जाय अंकुर कला केंद्र म्हणून मी त्यांच्याकडे ग्रुप जॉईन केला नाटकासाठी. मग तिथून मी माझा नाटकाचा प्रवास सुरू झाला जो बॅकस्टेजपासून. मी पहिले सुरुवातीला 3-4 वर्ष मी बॅकस्टेजच करायचो. त्याच्यानंतर मग मला त्यांनीच एक त्यांच्या एकांकिकेचे 5 मिनिटाचं एक कॅरेक्टर दिलं होतं. तिथून आलो मी स्टेजवर काम करायला लागलो आणि एक 3-4 वर्षानंतर एक अल्फा करंडक सुरुवातीला होता. अल्फा चॅनल त्यांचा अल्फा करंडक स्पर्धा असायची. त्या अल्फा करंडक स्पर्धेमध्ये मी एकांकिकेत काम केलं, तिथं लीड रोलसाठी मी केलं. तिथून तिथून मग माझी जरा व्यवस्थित नातं जुळलं ह्या ॲक्टिंग फील्डशी आणि मला खूप मजा यायला लागली करायला प्रत्येक वेळेस. हे साधारणतः 2000 सालापासून मी करतो आहे नाटकात काम. आणि आत्ता जे मागच्या वर्षी जी ऑडिशन झाली, मी ॲक्च्युली जॉब करायचो एक कंपनीमध्ये, पण माझं पूर्ण फोकस ह्या फील्डमध्ये असल्यामुळे मी ऑडिशन देतच होतो नेहमी. तर मागच्या वर्षी जी सुंदराची जी ऑडिशन चालू झाली, मला माहीत नव्हतं सिरियलसाठी, जी मित्रांनी पाठवलं प्राजक्त म्हणून आहे त्यांनी की ही ऑडिशन, इथून ऑडिशन दे. मग मी व्हिडिओ ऑडिशन पहिले पाठवलेली, तर त्यांनी ते ऑडिशन पास केल्यानंतर त्यांनी मला मुंबईला सेकंड ऑडिशनसाठी बोलवलं मला हे करायला. मग मी ते सेकंड ऑडिशन दिली आणि ते झाल्यानंतर ऑलमोस्ट डन झालं आणि मागच्या वर्षी कोरोनाचं सुरू झाल्यामुळे लॉकडाऊन जाहीर झालं. त्याच्यामध्ये 4-5 महिने गेले, मी म्हटलं काय नसेल, आता झालं असेल सगळं, त्यांचं कास्टिंग सगळं झालं असेल, सगळं डन झालं असेल. पण जूनमध्ये मला केतकी मॅमचा परत फोन आला की तुम्ही पुन्हा एक ऑडिशन पाठवा म्हणून. मी पुन्हा एक ऑडिशन रेकॉर्ड करून त्यांना पाठवली आणि मग त्यांचा फायनल फोन आला की असं असं आहे तुझं सिलेक्शन झालं, तेव्हा कुठं हा चला काहीतरी आता सुरू झालं असं मला जरा थोडंसं छान वाटलं. तिथून तरी मी होप म्हटलं जोपर्यंत फ्लोअरवर येत नाही, जोपर्यंत मी काम करत नाही, तोपर्यंत मी काहीच मनात ठेवणार की अरे चला आपलं काम चालू झालं. तर ते ती झाल्यानंतर त्यांचा फोन आला, सगळं झालं आणि मग मला अजून मी प्रॉपर नाशिकचा, तर त्याच्यात अजून आनंदाची बातमी की अरे नाशिकमध्येच आहे शूट. अरे यार जे जुळून आलं सगळ्या गोष्टी आयुष्यात, मला जिथं काम करायचं ते लोकांना स्ट्रगल बराच करावा लागतो, दुसरीकडे राहावं लागतं, सगळं त्यांना जुळून घ्यावं लागतं, ते मला नाशिकमध्येच राहून मला ते पहिल्यांदा ते काम मिळालं त्याचाही जास्त आनंद झाला की घरच्यांसोबत राहून मला ते करता येत आहे. कारण एवढा वर्ष झालं मी जॉब आणि घर एवढंच चालू होतं आणि नाटकाचे प्रयोग असेल त्यावेळेस जायचो बाहेर, पण 1 दिवस 2 दिवस जास्त 5 दिवस, तर हे घरीच राहून मला सगळं करायला मिळतो एक आनंद मला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझ्या आयुष्यात जो फोकस होता, जो फील्ड आहे जिथं काम करायला मिळालं, ते घरी राहून घरच्यांवर राहून मला करायला मिळतं त्याचा जास्त आनंद होता. तर असा तो आशुतोषचा तिथून प्रवास सुरू झाला माझा.
पण सगळ्यांना भाषेसाठी मेहनत घ्यावी लागली असेल, पण तुला इतकी घ्यावी नसेल लागली कारण का तू नाशिक जातेस. ते चांगलं ना, भाषेसाठी तर जास्त नाही मेहनत घ्यावी लागली की जे आहे प्रॉपर नाही काय करू राहिला, जे आहे गावाकडचे ते बऱ्यापैकी लहानपण तिथे गेल्यामुळे कानावर पडत आले म्हणून माझ्याकडून ते आपोआप निघाले. खूप छान. पण पण आशू म्हणून सुरुवातीच्या काळात इतका रोल नव्हता आशूचा किंवा आम्हाला आशू इतका दिसला नाही पडद्यावर, पण आता जेव्हा काही एपिसोड मध्ये आम्ही बघतोय म्हणजे काही महिन्यांमध्ये आशू खूप म्हणजे काही काही एपिसोड फक्त आशू या भूमिकेवर आहेत, त्या कॅरेक्टर भोवती फिरत आहेत, तर फॅन्स मध्ये किती फरक झालाय? म्हणजे फॅन्स आता ओळखतायत का रस्त्याने जाताना की हा आशू आहे किंवा असं काही घडलंय का? हो बऱ्याच वेळेस घडलंय. मी बाहेर ज्यावेळेस मुलीला घेऊन जायचो फिरायला, मी मास्क लावलेला असताना सुद्धा मला ओळखते याचा मला जास्त आनंद झाला की अरे बऱ्यापैकी कॅरेक्टर पोहोचत आहे. थँक्स टू खरंच मधुगंधा ताई मनवा मॅम यांना की त्यांनी मला एवढा चांगला प्लॅटफॉर्म दिला की जे मी करू शकलो इथपर्यंत चांगलं. आणि सुरुवातीला जो कॅरेक्टर माझा होत त्यांनी त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला म्हणून ते वाढत गेलं, त्यांना काहीतरी थोडं अरे करू शकतो हा याच्या त्यामुळे त्यांनी वाढवत गेलं ते. सुरुवातीला हो होतं कारण कॅरेक्टर तसं होतं की तो शांत होता घरात, त्याला अजिबात जास्त असून नसल्यासारखं सगळ्यांमध्ये, कमी बोलायचं, सांगितलेलं आई अप्पांनी काम ते करायचं, शांत बसायचं, वाचन करायचं, एवढंच त्याला फक्त आयुष्यात त्याचं होतं. पण जसं जसं ते कॅरेक्टरची गरज वाढत गेली त्यांना वाटलं की याच्याकडून होऊ शकतं थोडंफार, त्यांनी माझी लेंथ जरा वाढवत गेली ती. त्यासाठी खरंच धन्यवाद मधुगंधा ताई मनवाणांना, त्यांनी त्यांनी विश्वास टाकला तो मी आतापर्यंत करत आलो एवढं मला समाधान असं वाटतंय. पण अजूनही करायचा प्रयत्न करेल पुढे त्याच्यामध्ये कॅरेक्टर मध्ये चांगला. खरंच खरंच, पण इतकी मोठी मालिका, इतका छान रोल आणि कलर्स मराठीचं पहिलं अवॉर्ड, कसं वाटतंय ती फिलिंग काय होती? कारण भावंड हे खूप इम्पॉर्टंट असतात आणि तू आणि अभिमन्यूचं बॉन्डिंग आम्ही बघतोय ते आताही खूप प्रकर्षाने जाणवतंय, तर ती फिलिंग काय होती जेव्हा तुझं नाव अनाऊन्स झालं? फिलिंग तर आमचे जे डिरेक्टर अमित सर त्यांनी तर मला मला काय घडलं कसं गेलो मी पळत आणि काय घेतलं हे मला अजूनही आठवत नाही. ते मला त्याच वेळेस बोलले की तुला माहिती का तू किती एक्साइट होता सर? हो म्हणे हो, तू जिथून जो पळत गेला जो मिठी मारत मारत पार स्टेजवर जाऊन त्याला घेऊन परत गळ्यात पडून पडून तू शेवट पण तसाच होता. नाही माहिती काय एक्साइटमेंट खूप होती माझ्यासाठी आणि मला काय पहिल्यांदा अवॉर्ड म्हणजे या याच्यात आल्यानंतर लगेच मिळालं याचं मला जरा छान वाटलं मला ते. त्यासाठी खरं पूर्ण टीमच धन्यवाद की ज्यांनी मला आतापर्यंत समजून घेतलं एवढं इथपर्यंत मला सांभाळलं, त्यासाठी पूर्ण टीमचा मी आभारी आहे त्यासाठी. खरंच, पण आता आम्ही ना तुझे आणि लतिकाचे किंवा तुझे आणि प्रमितीचे आम्ही ना रील्स बघतो, त्याच्यावर तुझा डान्स बघतो, म्हणजे ऑफ स्क्रीन ही तुमचं बॉन्डिंग तितकंच खूप स्ट्रॉंग आहे. हेमाशी जरी तू भांडत असता तरी प्रमिती बरोबर तुझे फोटोज आणि व्हिडिओज हे धमाल असतात, तर तुमची ऑफ स्क्रीन बॉन्डिंग कशी आहे? खूप छान आहे ऍक्च्युली. मला खरंच सांभाळून घेतात त्या बाबतीत, मी शांत असतो तरी ते मला त्यांच्यात इन करून घेतात जास्त, त्यांच्यामुळे मी जरा ओपन तरी झालो. नाही तर मी सुरुवातीला मला खूप जरा आपल्यासारखा होतो, पण त्यांनी इतकं छान प्रकारे मला सांभाळून घेतलं. म्हणजे समीर तर जो मजा करतो समीर सेटवर, त्याच्यामुळे मी अजून हसत खेळत चांगलं अजून त्याच्याशी चांगलं नातं जुळलं, अक्षयाशी चांगलं नातं एकदम क्रिएट झालं. प्रमितीकडे बघून तर मी यार ती शिकण्यासारखं खूप आहे तिच्याकडून छोट्या छोट्या गोष्टी पण अभिनयाच्या बाबतीत पण आणि इतर पण बाबतीत, त्यामुळे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला सांभाळलं. इंदूताई आपल्या आतिशाताई त्या आहे, त्या सिनियर ऍक्टर आहे. अप्पा अप्पू हे सगळे सिनियर ऍक्टर, पण त्यांनी असं कधी जाणवू दिलं नाही मला की अरे हा वा आता पहिली सिरियल आहे याची आणि कसं वा आता अजिब आतापर्यंत त्यांनी मला कधी जाणू दिले नाही. त्यांनी इतकं शांत आणि चांगल्या प्रकारे मला इन करून घेतलं आणि समजून व्यवस्थित मला तिथे उभं केलंय अशू म्हणून, त्यांच्यामुळे चांगला अजून मी करू शकतो तो कॅरेक्टर, जेणेकरून त्यांचा माझ्यावर चांगला प्रभाव आणि हसत खेळत ते गोष्टीतून मला पुढे नेतात त्या ह्या बाबतीत. त्यामुळे मी खरंच त्यांचं आभार आहे मी या बॉन्डिंगसाठी की त्यांनी मला त्यांच्यात इन करून घेतलं आणि चांगल्या प्रकारे मला सेट व्हायला चान्स दिला. खरंच, पण आता वर्ष होईल सुंदरा मनामध्ये भरलेला आणि या वर्षभरात तुझ्या वाटेला आलेला एखादा सीन जो वाचताना तुला वाटलं की अरे खूप डिफिकल्ट आहे पण तो खूप छान भन्नाट झाला, असा एखादा सीन आठवतो का?
तोच मी ज्यावेळेस दारू पिऊन येतो याला पहिल्यांदाच, की त्याच्या आधी माझं काहीच घडलं नव्हतं एवढं, की मी शांत होतो होतो, पण मला तो दारू पिऊन आल्यानंतर मी कम्प्लीट, मला एक दिवस आधी स्क्रिप्ट मागून घेतली अमित सरांनी की तू करशील, खूप छान करशील, स्क्रिप्ट घे आणि तू तुझं वर्क कर. त्यांनी जो विश्वास टाकला आणि ज्यावेळेस मी दारू पिऊन गेलो, तो गेल्यानंतर जी शांतता होती बोलल्यानंतर आणि सगळ्यांनी एकदम माझ्याकडे पाहिलं आणि समीर छान केलं तू, हा जो एक्सपिरियन्स मला त्यावेळेस आला तिथून माझा कॉन्फिडन्स जास्त अजून वाढला की अरे हा, इतक्या वेळेस मी काहीच बोलत नव्हतो आणि एकदम मी आलो आणि मी बोलायला लागलो दारू पिऊन, की जो कधी न बोलणारा व्यक्ती, तो एक्सपिरियन्स खूप छान होता. तो सीन माझ्या आयुष्यात म्हणजे मला लक्षात राहणार आहे प्रत्येक वेळेस, की तो केल्यानंतर मला अतिशयताईने त्याच्यातल्या गोष्टी आणल्या की तू हे करताना ह्या गोष्टी टाकते ते केल्यानंतर ते बोलले की खूप सुंदर झाला, हे मला जास्त छान वाटलं, तो मजा आली त्या सीन मध्ये मला. खरंच पण एखादी म्हणजे कलाकाराला एखादी भूमिका काहीतरी देऊन जाते त्याच्या आयुष्यात, म्हणजे तू बऱ्याच भूमिका केल्या असेल, प्रत्येक भूमिकेमधून तू काहीतरी घेत आहेस. आशू मधून तुला कोणती एक चांगली गोष्ट घ्यावीशी वाटते आणि एक एक नावडती गोष्ट त्याची काढावीशी वाटते? चांगली गोष्ट घ्यावी लागते की माणसाने आयुष्यात शांत राहावं, दुसऱ्यांना मदत करावी, घरच्यांशी चांगलं नातं टिकून ठेवावं, ही सगळ्यात मोठी. आणि जी गोष्ट घ्यावी नाही वाटत ती बायकोशी नेहमी प्रेमानेच वागावं, ती बिचारी पण खूप मेहनत घेत असते, तिचंही काही आयुष्यात काही ध्येय असतं, काही करायचं असतं, आपण तिला सपोर्ट करावा त्या बाबतीत. जे आशू म्हणून त्याला ते लग्न करायचंच नव्हतं, त्याला आयुष्यात एकटंच राहायचं होतं, पण आता लग्न केलं आहे आई वडिलांनी करून दिले आणि तुझ्यावर ती जबाबदारी आली तर ती तू व्यवस्थित पार पाडावी. हे मी शिकेल की मला लग्न करून दिलं, बायकोची माझ्यावर जबाबदारी, जी एवढं विश्वासाने माझ्याकडे आहे तिची मी व्यवस्थित वागणार आणि तिला जो रिस्पेक्ट आहे जो तू देणं भाग आहे तो मी शिकतो. ती गोष्ट घरच्यांशी व्यवस्थित राहावं आणि बायकोशी व्यवस्थित राहावं जे इथं होत नाही. पण समीर आणि आशू सॉरी प्रणव आणि आशू मध्ये काय डिफरन्स आहे आणि काय एकसारखेपणा आहे, की काय जोडत तुम्हाला? दुसऱ्याशी बोलताना लवकर कनेक्ट नाही होत आशू पण आणि प्रणव पण, म्हणजे तो नको कसं बोलावं, आपण काय करावं, नाही बरे आपण शांत ना आपलं आपलं, हे एक सारखं आहे. आणि दुसरं म्हणजे आशूला वाचन खूप आवडतं, प्रणवला वाचन ठीक आहे वाचनपेक्षा बघणं जास्त आवडतं. नंतर त्यांबरोबर आशूला प्रणवला खूप आवडतं, घरच्यांवर राहावं, बायकोवर व्यवस्थित बोलावं, छान वागावं. त्या आशूचं तसं सगळं विरुद्ध आहे त्या बाबतीत, त्याला नको आहे, त्याला एकटेपणा जास्त आवडतो, त्याला छान पुस्तकं वाचायला आवडतात, मस्त ध्यान करायला आवडतं, असं आशूचं कॅरेक्टर आहे त्याच्यात. हे फरक आहे मी सुंदराचे सगळ्यांचे इंटरव्ह्यू केले जसं मी आधी म्हणाले, आणि मी सगळ्यांना हा गेम खेळले आणि सगळ्यांना एकच प्रश्न विचारलाय की तुम्हाला एकमेकांकडून एखादी गोष्ट चोरायची असेल, ती स्वभाव असेल किंवा कॅरेक्टर असेल किंवा एखादी गोष्ट असेल, तुम्ही काय चोराल? तर ज्या सगळ्यांना मी हा प्रश्न विचारला आणि तुझं नाव दिलं ना, त्या सगळ्यांनी एकच सांगितलं की तो खूप प्रेमळ आहे, तो खूप सगळ्यांना सपोर्ट करतो, तो खूप सगळ्यांशी शांतपणे बोलतो. तर मी हाच गेम आता तुझ्यासोबत खेळणार आहे, आता बघूया तू दुसऱ्यांबद्दल तुला काय चोरायचंय. सो सुरुवात करूया तुझ्या बहिणीपासून, म्हणजेच लतिका अक्षया नाईक कडून तुला काय चोरावं असं वाटतं? ती खूप मन मिळव आहे, ती सगळ्यांशी खूप छान वागते, सेटवर कोणी असलं तरी त्याच्याशी व्यवस्थित बोलते, तेवढीच ती खट्टा म्हणजे मस्ती करणारी, ही गोष्ट मला तिच्याकडून आवडते की छान हसी मजाक मध्ये जेवढं चांगलं वातावरण क्रिएट करता येईल, छान वागते ना, ते मला तिच्याकडून शिकायला आवडते. ओके, अभिमन्यू म्हणजे समीर परांजपे, त्याच्यामध्ये एक गंमत अशी ना की तो समोरच्याशी खेचतो पण समोरच्याला राग येत नाही त्याच्यात, ती जी आता कोणी दुसऱ्याने जर खेचली अरे हा का मला असं बोलतोय असं जे होतं ना, तर तसं तिच्या बाबतीत होत नाही. मला ती गोष्ट की समोरच्याशी खेचून कसा आनंद द्यायचा, की समोरच्याला वाईटने वाटायला पाहिजे आणि मजा पण करता यायला पाहिजे, ही गोष्ट मला त्याच्याकडून शिकायला खूप आवडते. ओके, अतिशा नाईक म्हणजे तुझी आई, त्यांचं जे डेडिकेशन आहे, ऑफकोर्स एवढं वर्ष काम केलं त्यांनी, पण ती गोष्ट खूप अवघड आहे ती शिकणं, की
सीन मध्ये कसं वर्कआउट करू शकतो आपण सीन वाचल्यानंतर, आणि ऑन द स्पॉट कसं आपला समोरच्याकडून आलेल्या रिएक्शनला रिएक्शन कसे देऊ शकतो, हे त्यांच्याकडून मला खूप शिकायला आवडेल. म्हणजे मी शिकतो ते तसं, पण जेवढं जास्त त्यांच्यावर मला करता येईल काम तेवढं जास्त अजून शिकत राहील मी ते. ओके, हेमा म्हणजेच प्रमिती, वाचन, ती जी डेडिकेशन आहे वाचन करण्यासाठी तिचं जे आहे ते मला खूप, कारण माझं खूप कमी आहे, मी बघतो जास्त वाचन करण्यापेक्षा, पण तो जो आहे एका ठिकाणी बसून जास्त जास्त वाचन आणि ते करणं ते मला तिच्याकडून शिकायला आवडेल. पूजा पुरंदरे, कामिनी, पूजाकडून शांतता, ती सेटवर शांतच असते ती तशी, म्हणजे तसं पाहिलं तर ती तिच्या सीनवर फोकस करते, कसं काय काम करता येईल त्याच्यावरती फोकस असते, आणि इतर वेळेस ती अरे शांत असते, त्यामुळे ती गोष्ट मला आवडते. शांत, हा बाबा चला तुमचं तुमचं चालू आहे, मी माझं आहे बाबा शांत, हे खूप चांगले ही पण गोष्ट जेवढी शिकली सारखी. ऋषिकेश शेलार म्हणजेच दौलत, डेडिकेशन त्याचंही जबरदस्त डेडिकेशन आहे, आणि जो काय सीन मध्ये तो जे काही त्याचे शब्द शोधतो आणि जो काय तो देतो तो डायलॉग डिलिव्हर ती मला खूप आवडते, म्हणजे स्पॉन्टेनियस ते जो बोलल्यानंतर त्याचे कुठं त्याच्याकडून शब्द येतात ते माहीत नाही, पण इतके छान शब्द तो पकडतो की जेणेकरून समोर त्याला बघताना मजा पण येते आणि ती करताना पण मजा येते. ती गोष्ट मला शिकायची की प्रत्येक शब्द शोधून तो कॅरेक्टर वाईज शब्द शोधून तो त्याच्यात टाकतो तो, हे खूप शिकण्यासारखं त्याच्याकडून. खूप छान, पण आता मी आता मालिकेकडे वळते, कारण का मालिकेत आता खूप मोठं रंजक वळण आहे, आणि एक सगळ्यांचीच कंप्लेंट आहे मालिकेकडून की शर्यत कधी दाखवणार तुम्ही, तुम्ही शर्यत अजून दाखवतच नाही आज, म्हणजे जो हाय पॉइंट आहे सिरियलचा तो अजून नाहीच आहे, तर शर्यत कधी दाखवताय? आता सगळ्यांना माहिती ऍक्च्युली लॉकडाऊन मुळे बाहेर तर काही शूट करू शकत नाही, आम्ही इथे पण बायो बबल मध्ये शूट करू, जे काय ते ह्या एरियामध्येच करू शकतो, बाहेर जाण्याला बंदीच आहे, कारण जर बाहेर गेलं तर तिथले तिथे शूटिंग बंद करण्याचे हे आहे, त्यामुळे आम्ही पण त्या बाबतीत खूप उत्सुक आहोत की कधी शर्यत घेऊ, आणि जो लोकांना जी उत्सुकता आहे ती कोण जिंकणार शर्यत यासाठी आम्ही पण प्रयत्नशील आहोत की लवकरात लवकर महाराष्ट्र म्हणा की जिथे म्हणा की तिथे लॉकडाऊन ओपन व्हावं आणि तिथे पहिले झाला पहिले शर्यतीकडे वळणार आहे सगळे, त्यामुळे लवकरच होईल ती, आम्हाला पण त्याची जास्त उत्सुकता की कधी होईल ती, पण असं वाटतं की ह्या लॉकडाऊन नंतर लगेच शर्यतीकडे वळतील हे तर 100%, कारण सगळ्यांना उत्सुकता आहे ती, त्यामुळे तुम्ही जो सपोर्ट करताय तो असंच सपोर्ट करत राहा, बघत राहा, सध्या जे ट्विस्ट येत आहे ते जरा ऍक्सेप्ट करून त्याला छान रिस्पॉन्स द्या, कारण ते पण तेवढेच महत्वाचे शर्यतीसाठी, लवकरात लवकर होणार. नक्कीच नक्कीच, सगळेच वाट बघतात, कारण का आम्हाला माहिती आहे की अभिमन्यू जिंकणार आहे, पण तो जिंकणार कसा आहे ते आम्हाला बघायची जास्त उत्सुकता आहे. हे बायो बबल मध्ये राहताना काय प्रिकॉशन्स घेतले जातात, किंवा हे डिफिकल्ट आहे जास्त की जास्त इझी आहे कीप करणं? डिफिकल्ट आहे जास्त हे, कारण जे काय ते ह्या एरिया मध्ये राहूनच करायचे, जो आम्हाला दिलेला राहिला, तुम्हाला काय शूट करायचंय, तुम्हाला काय खायचंय, तुम्हाला काय प्यायचंय, तुम्ही याच्या बाहेर जाऊच नका, एक तर ही सवयच नाही कोणाला की हे शूट झाल्यानंतर चला जरा रिलॅक्स होण्यासाठी बाहेर जाऊन ठेवू, जरा छान वेगळ्या वातावरणात जाऊ, तसं काहीच नाही. तुम्ही सकाळी उठल्यापासून तुम्हाला शूट करायचंय, तुम्हाला तिथेच राहायचंय, तुम्हाला काय शूट झालं तुम्हाला रूम मध्ये येऊन तुम्ही आराम करा, पण ऍक्च्युली ते जास्त मेंटली प्रेशर पण आहे त्या गोष्टीचं, कारण तीच गोष्ट करतोय, घरच्यांचं टेन्शन, अशा वेळेस घरच्यांचे जास्त ओढ लागते, कारण बाहेरचं वातावरण खूपच खराब आहे, का आपल्याला घरच्यांना काय होत नाही ना, किंवा काय नाही, किंवा घरच्यांचे फोन येतात सारखे की अरे बाबा तुम्ही सगळे ठीक आहे ना, आई तर मला 10 वेळेस विचारते की तू बरी, तब्येत तुझी बरी ना, सगळं ती एक ओढ राहते ना, ती एक टेन्शन असते की आता पण कानावर एवढ्या वाईट बातम्या येत आहेत सगळ्या, तर ते एक प्रेशर मध्ये काम करताय सगळे, पण हे लवकरच दूर होईल असं आशा आहे की, आणि सगळे सुखरूप याच्यातून बाहेर पडतील. खरंच खूप छान, पण मला अजून एक प्रश्न विचारायचा की सुंदरा मनामध्ये भरली हे तर मालिका तुझी चालूच आहे, अजून साईड बाय साईड आशू काय, प्रणव काय करते, की अजून कोणते प्रोजेक्ट आम्हाला तुझे बघायला मिळतात? ऍक्च्युली मला नाटक चालू आहे, एक पाइपलाईन मध्ये आहे, त्याचं एक लिखाण करतो प्राजक्त देशमुख जो आहे तोच लिहितोय, तर ते आहे नाटक, त्याचं त्याच्यावर वर्किंग चालू आहे, पण जसंही लॉकडाऊन हे संपेल किंवा थिएटर चालू होईल तसं त्याची प्रॅक्टिस सुरू होईल आमची, ती नाटकाची तयारी चालू आहे, नाटक छान करायची आणि मलाही उत्सुकता आहे, लवकर मला ते परत पुन्हा स्टेजवर काम करायचं आहे.
हे आहे सध्या एक प्रोजेक्ट. बाकी तर मी अजून ऑडिशन वगैरे तर सध्या नाही कुठे अजून दिली, कारण म्हटलं हे एकदा हा प्रोजेक्ट कम्प्लीट झाल्यावर पुढचं करू आपण. आता एक शेवटचा प्रश्न जो मला मगाचपासून विचारायचा आहे की तू नाटक बॅकग्राऊंड मधून आलायस, सगळं तुझं पाठांतर खूप चोख असेल, जे सिरियल मध्ये तुला कामी येत असेल, जास्त टेक होत नसेल, तर कुठे जास्त मजा येते? नाटकामध्ये जास्त मजा यायची की आता सिरियल मध्ये मजा येते? तसं दोन्ही माध्यम वेगळे आहेत, म्हणजे नाटक रिटेकचं माध्यम नाहीच आहे, त्यामुळे मग तिथे तर जास्त मजा येते, कारण तिथे जास्त अजून कस लागतो. त्यामुळे ऑफकोर्स थिएटरला तर जास्त मजा येते की एकदा सुरू झालं की तुम्हाला शेवटपर्यंत ती लाईन खिचत न्यायची, तुम्हाला डेडिकेशन करायचंय. आणि तेवढीच मजा मला सिरियलमध्ये पण येते की इथं मला एक अरे यार नाटकात कसं एकदा डायलॉग निघून गेला, एकदा तो सीन निघून गेला की अरे यार थोडं कमी पडलं, पण इथे कसं इथं आपल्याला एक हे आता कमी झालं, एक सीन जर रिटेक करायचे असेल तर आपण करू शकतो की कमी पडलं सर सर प्लीज एकदा पुन्हा एकदा चान्स द्या मला, मी पुन्हा एकदा करू शकतो. त्यामुळे दोन्ही आपले आपले एक वेगळे ठिकाण आहे, दोन्हीकडे मजा येते. नाटकात ऑफकोर्स जास्त मजा येतेच एक रिटेक असल्यामुळे, तेवढीच आता मी इथे पण मजा घेतोय, तेवढी छान वाटते इथे पण काम करताना. व्हेरी गुड. आणि मला खूप मजा आली गप्पा मारून, कारण का एकच इंटरव्ह्यू राहिला होता माझा सुंदराचा जो मी कधीपासून फॉलोअप करत होते, तुम्हाला आज तू दिलायस आणि थँक्यू सो मच. आय नो खूप टाईट स्केड्यूल आहे आणि तुम्हाला 20-25 मिनिटं दिली, थँक्यू सो मच. आणि सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका खरंच खूप सुंदर चालू आहे, पण आत्ता प्रेक्षकांच्या जास्त कंप्लेंट्स आहेत की शर्यत नाहीये, बस दॅट्स इट. जास्त कारण का त्यांना अभिमन्यू आणि लतिका ही जोडी आवडतेच आहे, बाकीचे कलाकारही त्यांचे फेवरेट झाले, म्हणजे घरातला माणूस असल्यासारखे लोक कमेंट करतात. तर फक्त एक आहे की शर्यत दाखवा यार, जाऊ दे सोडून टाका. येस येस, खरंच एक्स्ट्रीमली सॉरी, तुम्हाला जी गोष्ट बघायची ती आम्ही लवकर दाखवू शकत नाही, पण हे कोरोनाचं हे सगळं संकट दूर झालं की पहिले शर्यतीकडे वळतील आणि तुमचे सगळ्याच गोष्टी पूर्ण होतील. पण तुम्ही जे प्रेम करता ते प्रेम करत राहा आणि मालिकाला फॉलो करत राहा, एवढंच फक्त म्हणणं आहे. खरंच सॉरी एक्स्ट्रीमली आणि थँक्यू, तुम्ही सहन करताय आणि जास्त चांगली रिस्पॉन्स देताय आम्हाला, त्यासाठी खरंच थँक्यू. थँक्यू प्रणव माझ्याशी गप्पा मारल्याबद्दल. आणि तू खूप सुंदर काम करतोय, जसं आहे तसंच करत राहा. थँक्यू सो मच अँड ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच अंकिता मॅम, थँक्यू.